नमस्कार मंडळी, आपल्या आगरी किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। पावसाळ्यात मार्केटमध्ये सगळीकडेच मके दिसतात। याआधी पण मी चीज कॉर्न चाटची व्हिडिओ अपलोड केलेली आहे, तुम्ही तीही बघू शकता। तर आज आपण क्रिस्पी कॉर्न चीज कटलेट बनवणार आहोत। हे एक चीज, कॉर्न आणि टिक्कीचं मस्त कॉम्बिनेशन आहे। अगदी घरच्या घरी गरमागरम क्रिस्पी कॉर्न चीज कटलेट तुम्ही बनवू शकता। त्यासाठी पूर्ण व्हिडिओ बघावी लागेल। सगळ्यात आधी काय काय लागणार आहे ते पाहू। इथे उकडलेले बटाटे, मक्याचे कच्चे दाणे, पोहे, तांदळाचं पीठ, मसाला, कॉर्नफ्लॉवर, हळद, गरम मसाला, मीठ, बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, चीज क्यूब आणि हिरवी मिरची घेतलेली आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। तर आता मक्याचे दाणे मिक्सरच्या भांड्यात वाटून घेऊया। थोडं भरडच वाटलं तरी चालेल। हे बघा। त्यानंतर एका भांड्यात उकडलेल्या बटाट्याचा कीस घालू। तसेच वाटून घेतलेले मक्याचे दाणे, कांदा, हिरवी मिरची, तांदळाचं पीठ, मसाला, हळद, गरम मसाला, आणि कोथिंबीर घालून चांगलं मिक्स करून घेऊयात। आता वाटीत कॉर्नफ्लॉवर घेतलंय, त्यात थोडंसं पाणी घालून पातळ पेस्ट करून घेऊया। तळाशी कॉर्नफ्लॉवर साठून गुठळी होणार नाही असं मिक्स करायचं। थोडंसं अजून पाणी घालते। जास्त थिक पेस्ट करू नका, थोडं पातळच असलेलं बरं। आता पोहे थोडे मिक्सरमध्ये कोटिंग करण्यासाठी बारीक करून घेऊया। खूप पिठासारखे चुरा करू नका। आता बॅटरमध्ये मीठ, व चाट मसाला घालून मिक्स करूया। आधी मीठ घातलं असतं तर बॅटरला पाणी सुटलं असतं। तरी तुम्हाला बॅटर पातळ वाटत असेल तर तुम्ही थोडंसं तांदळाचं पीठ किंवा पोह्याचं अगदी पावडर करून घातली तरी चालेल। कटलेट बनवण्यासाठी हाताला थोडंसं तांदळाचं पीठ लावते आणि बॅटरमधून गोळा असा घ्यायचा। हवा त्या शेपमध्ये तुम्ही बनवू शकता। आता मध्ये असं प्रेस करून आपण त्यात चीज क्यूबचा तुकडा घालू आणि पॅक करू।
आता पोह्याच्या चुरा लावूयात, यामुळे कटलेट क्रिस्पी लागतात. थोडं असं दाबूनच घेऊया, म्हणजे ते त्याला चिटकून राहतील. आता कॉर्नफ्लॉवरच्या पेस्टमध्ये असं डीप करू आणि पुन्हा आपण पोह्याचा चुरा असं दोनदा मी कोटिंग केली आहे. यामुळे वरची लेयर मस्त क्रिस्पी लागते. अशाच प्रकारे बाकीचेही बनवून घेऊयात. हाताला गोळा चिटकत असेल तर तुम्ही तेलाचाही वापर करू शकता. पोह्याच्या जागी तुम्ही ब्रेड क्रम्सचा यूज केला तरी चालेल. अगदी घरच्या साहित्यामध्येच आपण हे मस्त कुरकुरीत एकदम चीज कटलेट आपण बनवू शकतो. हे बघा, कटलेट रेडी झालेत. आता तळून घेऊयात. कढईत तेल चांगलं तापलं की मग एक एक करून आपण कटलेट तेलात सोडायचे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि दोन्ही बाजूनी सोनेरी रंग येईपर्यंत आपण तळून घेऊयात. अगदी 5 मिनिटात हे तळून होतं. वरून मस्त क्रिस्पी आणि आतून चीजचं मस्तच लागतं. तुम्ही सॉस, चटणी, मेयोनीज कशासोबतही खाऊ शकता. हे बघा किती कुरकुरीत मस्त. ही रेसिपी तुम्ही नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. लहान असो वा मोठा सगळ्यांनाही खूपच आवडेल. तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन. धन्यवाद.